कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. खेड तालुक्यात सध्या अपघातांचं सत्र सुरू आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांमध्ये खेड तालुक्यात 4 अपघात झालेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड दापोली राज्य महामार्गावर खेड शहराजवळ योगिता डेंटल कॉलेज परिसरात आज महिंद्रा पिकअप आणि वॅगनर कार यांच्यामध्ये समोरासमोर भीषण धडक होऊन अपघात झालाय. या अपघातामध्ये लहान मुलासह एकाच कुटुंबातील 4 जण जखमी झाले आहेत. सुदैवानं मोठी दुर्घटना टळली. अपघात झालेलं कुटुंब हे पुण्यातील असल्याची माहिती आहे. आज 11 मार्च संध्याकाळी 5:30च्या दरम्यान हा भीषण अपघात झालाय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पिकअप चालकानं समोरून येणाऱ्या कार चालकाला सावध करण्यासाठी वारंवार अप्पर डिप्पर लाईट देत होता. मात्र चालकाच्या म्हणण्यानुसार कार चालकाला झोप लागल्यानं त्याचं वाहन थेट पिकअपवर येऊन आदळलं. पुणे येथून दापोली तालुक्यातील दाभोळे येथे फिरण्यासाठी जाणारे हे कुटुंब वॅगनर कारमधून प्रवास करत होते. दरम्यान खेड शहराजवळ योगिता डेंटल कॉलेजच्या शेजारी समोरून येणाऱ्या महिंद्रा पिकअप गाडीची त्यांच्या कारची समोरासमोर धडक झाली. धडकेनंतर पिकअप गाडी सुमारे 25 ते 30 फूट खोल खड्ड्यात उतरली, तर वॅगनर कार पुलाच्या संरक्षक कठड्याला अडकून राहिल्यानं पलटी होण्यापासून वाचली आहे. मात्र वॅगनर कारचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. अपघातानंतर परिसरातील नागरिक आणि मार्गाने जाणाऱ्या वाहन चालकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना वाहनातून बाहेर काढलं आणि त्यानंतर सर्व जखमींना उपचारासाठी खेड शहरातील खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. कारमध्ये चालकासह लहान मुलासह 4 प्रवासी होते आणि अपघातामध्ये सर्वजण जखमी झाले आहेत. दरम्यान खेड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा पूर्ण केलेला असून अपघाताबाबत अधिक तपास सध्या सुरू आहे. कोकण कट्टा न्यूज, खेड, रत्नागिरी.